जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध. दशक 3, समास 7. अधिभौतिक ताप. बाह्य पदार्थांशी अथवा बाह्य जगाशी संबंध आला असताना जे सुख अथवा दुःख प्राप्त होते त्याला अधिभौतिक ताप म्हणतात. अधिभौतिक तापासाठी जगाशी संपर्क येणे आवश्यक आहे. रस्त्यावर चालताना ठेच लागणे, पायात काटा बोचणे, मधमाशा चावणे, विंचू चावणे, वाहनाची धडक बसणे, दंगलीमध्ये सापडणे, सासूने सुनेला किंवा सुनेने सासूला छळणे, परकीय आक्रमणामुळे अथवा आतंकवाद्यांमुळे त्रास होणे, भूतबाधा होणे, चोरी होणे, अशा प्रकारची एक भली मोठी यादी या समासात श्री समर्थांनी दिली आहे. जर मी देह नाही या बोधाबरोबरच जग मिथ्या आहे हा बोध झाला तर अधिभौतिक तापाची शांती होईल. त्यासाठी जगाशी संपर्क साधल्यामुळे जे सुखदुःख प्राप्त होईल त्याकडे तटस्थपणे अथवा साक्षीभावाने पाहायला शिकावे. आपण समास 7व्याला सुरुवात करूया. श्रीराम. मागा झाले निरूपण आध्यात्मिकाचे लक्षण. आता अधिभौतिक तो कोण सांगिजेल. सर्व भूतांचेनी संयोगे सुख दुःख उपजो लागे. ताप होता मनभंगे या नाव अधिभौतिक. तरी या अधिभौतिकाचे लक्षण प्रांजळ करू निरूपण. जेणे अनुभवासे ये पूर्ण ओळखी तापत्रयाची. ठेचा लागती मोडती काटे वाजती शस्त्रांचे घायटे. सल सिलका आणि सराटे या नाव अधिभौतिक. अंग्या आणि काच कुहिरी आवचटा लागे शरीरी. गांधील येऊन दंश करी या नाव अधिभौतिक. मासी गोमासी मोहळ मासी मुंगी तेलमुंगी डास दंशी. सोट जळू लागे त्यासी अधिभौतिक बोलीजे. पिसा पिसोळे चांचण कुसेळ मुंगळे ढेकुण. विसिफ भोवर गोचिड जाण या नाव अधिभौतिक. गोबी विंचू आणि विखार व्याघ्र लांडिगे आणि सुकर. गौसायळ सामर या नाव अधिभौतिक. रानगाई रानम्हैसे रानशकटे आणि रिसे. रानहस्ती लावपिसे या नाव अधिभौतिक. सुसरीने ओढून नेले का ते आवचिते बुडाले. का ते खळाळी पडिले या नाव अधिभौतिक. नाना विखारे आजगर नाना मगरे जळचर. नाना वनचरे अपार या नाव अधिभौतिक. अश्व वृषभ आणि खर. स्वान शुकर जंबुक मार्जर. ऐसी बहुविध क्रूर या नाव अधिभौतिक. ऐसी कर्कशे भयानके बहुविध दुःखदायके. दुःखे दारुणे अनेके या नाव अधिभौतिक. भीती माळवदे पडती कडे भुयारी कोसळती. वृक्ष अंगावरी मोडती या नाव अधिभौतिक. कोणी एकाचा श्राप जडे कोणी एके केले चेडे. आधांतरी होती वेडे या नाव अधिभौतिक. कोणी एके चाळविले कोणी एके भ्रष्टविले. कोणी एके धरून नेले या नाव अधिभौतिक. कोणी एके दिले विष कोणी एके लाविले दोष. कोणी एके घातले पाश या नाव अधिभौतिक. अवचिता सैर लागला नेणे
बिबवा चिडला, प्राणी धुरे जाजावला, या नाव अधिभौतिक. इंगळावरी पाय पडे, शिळे खाले हात सापडे, धावता आडखुळे पडे, या नाव अधिभौतिक. वापी कूप सरोवर, गर्ता कडा नदी तीर, आवचिते पडे शरीर, या नाव अधिभौतिक. दुर्गा खाले कोसळती, झाडावरून पडती, तेणे दुःखे आक्रंदती, या नाव अधिभौतिक. सीते ओठ तरकती, हात पाव टाका फुटती, चिखल्या जिव्हाळ्या लागती, या नाव अधिभौतिक. अशन पानाचिये वेळे, उष्ण रसे जिव्हा पोळे, दात करकर आणि हरळे, या नाव अधिभौतिक. पराधेन बाळपणी, कुशब्द मार जा चणी, अन्नवस्त्रे विण आळणी, या नाव अधिभौतिक. सासूरवास गालोरे, ठुणके लासणे चिमोरे, आले रुदन न धरे, या नाव अधिभौतिक. चुकता कान पिळीती, काते डोळा हिंग घालिती, सर्व काळ धारकी धरिती, या नाव अधिभौतिक. नाना प्रकारीचे मार, दुर्जन मारिती अपार, दुरी अंतरे माहेर, या नाव अधिभौतिक. कर्ण नासिक विंधिले, बळेचे धरून गोधिले, खोडी जालिया पोळविले, या नाव अधिभौतिक. परचक्री धरून नेले, नीच यातीस दिधले, दुर्दशा होऊन मेले, या नाव अधिभौतिक. नाना रोग उद्भवले, ते आध्यात्मिकी बोलिले, वैद्य पंचाक्षरी आणिले, या नाव अधिभौतिक. नाना वेथेचे निरशन, व्हावया औषध दारुण, बळात्कारे देती जाण, या नाव अधिभौतिक. नाना वल्लीचे रस, काढे गरगोड कर्कश, घेता होये कासावीस, या नाव अधिभौतिक. ढाळ आणि उखाळ देती, पथ्य कठीण सांगती, अनुपान चुकता विपत्ती, या नाव अधिभौतिक. फाड रक्त फासणी, गुल्ल डागांची जाचणी, तेणे दुःखे दुखवे प्राणी, या नाव अधिभौतिक. रुचिक बिबवे घालती, नाना दुःखे दडपे देती, सिरा तोडीती जळवा लाविती, या नाव अधिभौतिक. बहुरोग बहु औषधे, सांगता अपारे अगाधे, प्राणी दुखवे तेणे खेदे, या नाव अधिभौतिक. बोलाविला पंचाक्षरी, घूर मार पिडा करी, नाना यातना चतुरी, अधिभौतिक जाणीजे. दरवडे घालूनिया जना, तस्कर करती यातना, तेणे दुःख होये मना, या नाव अधिभौतिक. अग्नीचेनी ज्वाळे पोळे, तेणे दुःखे प्राणी हरंबळे, हानी झाली या विवळे, या नाव अधिभौतिक. नाना मंदिरे सुंदरे, नाना रत्नांची भांडारे, दिव्यांबरे मनोहरे, दग्ध होती. नाना धान्ये नाना पदार्थ, नाना पशु नाना स्वार्थ, नाना पात्रे नाना अर्थ, मनुष्य भस्म होती. अग्नी लागता सेती, धान्ये बणग्या आणि खडकुती, इक्षुदंड जळोन जाती अकस्मात. ऐसा अग्नी लागला,
अथवा कोणी लाविला, हानी झाली का पोळला, या नावं अधिभौतिक. ऐसे सांगता बहुत, होती वन्हीचे आघात, तेणे दुःखे दुखवे चित्त, या नावं अधिभौतिक. हारपे विसरे आणि सांडे, नासे गाहाळे फुटे पडे, असाध्य होये कोणीकडे, या नावं अधिभौतिक. प्राणी स्थानभ्रष्ट झाले, नाना पशु ते चुकले, कन्या पुत्र गहाळले, या नावं अधिभौतिक. तस्कर अथवा दावेदार, अवचिता करीती संहार, लुटीती घरे नेती खिल्लार, या नावं अधिभौतिक. नाना धान्ये केळी कापिती, पानमळा मीठ घालिती, ऐसे नाना आघात करीती, या नावं अधिभौतिक. मैंद उचले खाणोरी, सुवर्णपंथी भुररे करी, ठकुसिंतरू वरपे करी, वरपा घालिती. गठी छोडे द्रव्य सोडिती, नाना अलंकार काढिती, नाना वस्तू मूषक नेती, या नावं अधिभौतिक. वीज पडे हिम पडे, प्राणी प्रभंजनी सापडे, का तो महापुरी बुडे, या नावं अधिभौतिक. भोवरे वळणे आणि धार, वोसाणे लाटा अपार, वृश्चिक गोंबी आजगर, वाहून जाती, तयामध्ये प्राणी सापडला, खडकी बेटी आडकला, बुडत बुडत वाचला, या नावं अधिभौतिक. मनासारिका नसे संसार, कुरूप कर्कश स्त्री क्रूर, विधवा कन्या मूर्ख पुत्र, या नावं अधिभौतिक. भूत पिशाच्च लागले, अंगावरून वारे गेले, अबद्ध मंत्रे प्राणी चळले, या नावं अधिभौतिक. ब्राह्मण संबंध शरीर, बहुसाल पीडा करी, शनेश्वराचा धोका धरी, या नावं अधिभौतिक. नाना ग्रहे काळ वार, काळतिथी घात चंद्र, काळ वेळ घात नक्षत्र, या नावं अधिभौतिक. सिंक पिंगळा आणि पाली, वोखटे होला काक कलाली, चिंता काजळी लागली, या नावं अधिभौतिक. दिवटा सर्वदा भाकून गेला, अंतरी धोका लागला, दुःस्वप्ने जाजावला, या नावं अधिभौतिक. भालू भुंके स्वान रडे, पाली अंगावरी पडे, नाना चिन्हे चिंता पवाडे, या नावं अधिभौतिक. बाहेरी निघता अपशकुन, नाना प्रकारे विच्छिन्न, तेणे गुणे भंगे मन, या नावं अधिभौतिक. प्राणीबंदी सापडला, यातने वरपडा झाला, नाना दुःखे दुखवला, या नावं अधिभौतिक. प्राणी राजदंड पावत, जेरबंद चाबुक वेत, दरे मार तळवे मार होत, या नावं अधिभौतिक. कोरडे पारंब्या फोक, बहुप्रकारे अनेक, बहुताडिती अधिभौतिक, या नावं बोलीजे. मोघरी मार बुधले मार, चौखरून डंगारणे मार, बुक्क्या गचांड्या गुढघे मार, या नावं अधिभौतिक. लाता चपराखा सेण मार, कानखडे दगड मार, नाना प्रकारीचे मार, या नावं अधिभौतिक. टांगणे टिपऱ्या पिछोडे, बेडी बुधनाल कोलन दांडे, रक्षण निग्रह चहूकडे, या नावं अधिभौतिक. नाकवणी चुनवणी, मिठवणी रायवणी,
गुळवण्याची जाचणी या नावं अधिभौतिक. जळामध्ये बुचकुळती, हस्ती पुढे बांधोन टाकीती, हाकीती छळीती यातायाती या नावं अधिभौतिक. कर्णछेद, घ्राणछेद, हस्तछेद, पादछेद, जिव्हाछेद, अधरछेद या नावं अधिभौतिक. तीरमार सुळी नेती, नेत्रवृषण काढिती, नखोनखी सुया मारिती या नावं अधिभौतिक. पारड्यामध्ये घालणे, का कडेलोट करणे, का भांड्यामुखे उडवणे या नावं अधिभौतिक. कानी खुंट्या आदळती, अपानी मेखा मारिती, साल काढून टाकीती या नावं अधिभौतिक. भोत आणि बोटबोटी अथवा गळ घालणे कंठी, सांडस लावूनी आटाटी या नावं अधिभौतिक. सिसे पाजणे, विष देणे अथवा शिरच्छेद करणे, का पायातळी घालणे या नावं अधिभौतिक. सरड मांजरे भरिती अथवा फासी नेऊन देती, नाना परी पीडा करीती या नावं अधिभौतिक. स्वानप्रळये व्याघ्र पळये, भूतप्रळये सुसरी प्रळये, शस्त्रप्रळये वीज प्रळये या नावं अधिभौतिक. सिरा ओढून घेती, टेंभे लावून भाजिती, ऐशा नाना विपत्ती या नावं अधिभौतिक. मनुष्यहानी, वित्तहानी, वैभवहानी, महत्त्वहानी, पशुहानी, पदार्थहानी या नावं अधिभौतिक. बाळपणी मरे माता, तारुण्यपणी मरे कांता, वृद्धपणी मृत्य सूता या नावं अधिभौतिक. दुःख दारिद्र्य आणि ऋण, विदेश पळणी नागवण, आपदा अनुपत्ती कदान्न या नावं अधिभौतिक. आकांत वाखा प्रळय, युद्ध होता पराजय, जीवलगांचा होय क्षय या नावं अधिभौतिक. कठीण काळ आणि दुष्काळ, साशंक आणि वोखटी वेळ, उद्वेग चिंतेचे हळहळ या नावं अधिभौतिक. घाणा चरखी सिरकला, चाकाखाली सापडला, नाना वन्हीत पडिला या नावं अधिभौतिक. नाना शस्त्रे भेदिला, नाना स्वापदी भक्षिला, नाना बंदी पडिला या नावं अधिभौतिक. नाना कुआसे निर्बुजे, नाना अपमाने लाजे, नाना शोके प्राणी झिजे या नावं अधिभौतिक. ऐसे सांगता अपार, आहेत दुःखाचे डोंगर, श्रोती जाणावा विचार अधिभौतिकाचा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अधिभौतिक तापनिरूपण नाम समास सप्तम. श्रीराम.